श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क 9423989781 9423989783 आणि 860558637676। भाजपच्या माध्यमातून तसेच भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते विशाल परब यांच्या संकल्पनेतून तळवडे इथं शैक्षणिक साहित्य वाटपाचा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला। विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी भाजपची ही ज्ञानसेवा असल्याचं उद्गार यावेळी परब यांनी काढले। या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तळवडे क्रमांक 1, 2 आणि 4 तसेच श्री जनता विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय तळवडे येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं। भाजप युवा नेते विशाल परब, जिल्हा परिषद सदस्य संदीप गावडे, उपसभापती गौरव मुळीक यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं। भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी सभापती पंकज पेडणेकर, ग्रामपंचायत सदस्य दादा परब, बाळू साळगावकर, शंकर सावंत, केतन आसगावकर, धीरेंद्र मापसेकर, सिद्धेश तेंडुलकर, ज्ञानेश्वर गोडकर, रवींद्र परब, सुशांत गावडे आदींसह उपस्थित होते।